डिसेंबर महिन्याचा दिवसेंदिवस नववर्षाच्या दिशेने आगेकूच करत असल्यानं 25 वर्षांपूर्वी घोषित झालेल्या पर्यटन जिल्ह्यातील पर्यटन नगरीला पर्यटन महोत्सव खुणावत आहे। गेली 4 वर्ष कोणत्या ना कोणत्या कारणानं सावंतवाडीकरांना त्यांच्या जिव्हाळ्याच्या पर्यटन महोत्सवापासून वंचित राहावं लागत आहे। निदान यंदाच्या पर्यटन महोत्सवातून 2023ला निरोप देत 2024चं धुमधडाक्यात स्वागत करण्याची संधी सावंतवाडीकरांना मिळेल अशी आशा सर्व स्तरातून व्यक्त होते आहे। पाहूयात। 2004 मध्ये तत्कालीन नगराध्यक्ष आणि विद्यमान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या आणि सहकारी नगरसेवकांच्या संकल्पनेतून पहिल्यांदा सावंतवाडी पर्यटन महोत्सव शहरात भरवला गेला। पहिल्याच लोकोत्सवाला सावंतवाडीकरांनीच नव्हे तर जिल्हावासियांनी भरभरून प्रतिसाद दिला। त्यानंतर जिल्हाभरात अशा पर्यटन महोत्सवाचं आयोजन होऊ लागलं। परमेश्वराला पहाटे पडलेलं एक गोड स्वप्न असा उल्लेख ज्या शहराचा केला जातो त्या शहरात होणारा पर्यटन महोत्सव म्हणजे जुन्या आठवणींना मागे सारत इंग्रजी नववर्षाचं नव्या उमेदीनं स्वागत करण्याचा जणू एक सोहळाच। राजेसाहेब शिवरामराजेंच्या पुतळ्याच्या साक्षीनं गुलाबी थंडीत मोती तलावागाठी भरणारा हा महोत्सव म्हणजे वर्षभर पुरेल असा स्वर्गीय आनंद देणारा एक क्षण होता। या निमित्त हिंदी मराठी चित्रपट सृष्टीतील प्रतिभावंत कलाकार दिग्गज मंडळींची सुंदर वाढीत असणारी रेलचेल, तलावातून निघणारी शोभायात्रा, रंगावली, चित्र प्रदर्शन, जिभेला विश्रांती न देणाऱ्या खवय्यांसह मनोरंजनाची खमंग मेजवानी म्हणजे हा महोत्सव। महोत्सवाच्या या दिवसात नवचैतन्यच या नगरीला यायचं। सिंधुदुर्गसह गोवा, कर्नाटकातील पर्यटक या काळात इथं वास्तव्यास असायचे ते हा सोहळा अनुभवण्यासाठी। या महोत्सवासाठीची तयारी छोट्या मोठ्या उपक्रमात दडलेला दृष्टिकोन, कला, नृत्य, गायन, वादन, अभिनय, साहित्यांसह सर्वांना मिळणारं व्यासपीठ अन मिळणारी शाबासकीची थाप बळ देणारं असायचं। पण कुणाच्या दृष्टी याला लागली आणि गेल्या 4 वर्षात हे सुख सावंतवाडीकरांच्या नशिबातून हिरावलं गेलं। 2019ला पोटनिवडणुकीची आचारसंहिता, पुढची 2 वर्ष कोरोनाचं महाभयंकर संकट आणि त्यानंतर आस्थागायत असलेली प्रशासकीय राजवट यामुळे सावंतवाडीचं सुख कुठेतरी हरपल्यासारखं वाटू लागलं। प्रशासकीय राजवटीत यंदा देखील हा महोत्सव होईल अशी शाश्वती दिसत नाही। माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्या माध्यमातून देखील भव्य दिव्य असा सुंदरवाडी महोत्सव जिमखाना मैदानावर व्हायचा, तोही एक पर्वणीच ठरायचा। कोरोना नंतर सावंतवाडीकरांच्या मनोरंजनाची भूक ओळखली ती महिला शक्तीनं। गेल्या वर्षी इनरव्हील क्लबच्या महिलांनी पुढाकार घेतल्यानं मिनी महोत्सवातून मनोरंजनात्मक थोडासा दिलासा मिळाला। त्यासह विविध सामाजिक सांस्कृतिक मंडळांच्या माध्यमातून छोटे मोठे महोत्सवही गेल्या वर्षात झाले। यंदाही तशीच लगबग सुरू आहे। मात्र पर्यटन महोत्सवाचं ते रूप, ती जागा इतर महोत्सवांना दिली जात नाही। त्यामुळे मिनी महोत्सवातच गोड मानून घ्यावं लागतंय। सावंतवाडीच्या मनावर अधिराज्य गाजवणारा पर्यटन महोत्सव आठवणीच्या पटलावरच रंगवावा लागतोय। त्यामुळे अचानक जादूची कांडी फिरेल अन हरवलेलं सुख पुन्हा येईल या आशेत सावंतवाडीकर नववर्षाच्या स्वागताची प्रतीक्षा मात्र करतोय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।